कोकणातलं खरं एक लक्षात ठेवा, उन्हाळ्यात आपल्या खिशात नाही तर ही अशी गत होता. नाही तर ही अशी गत होता. हा. कोकणातलं खरं आंबे काय केलंस या? गाईस गाय जाणू कोणाला सांगू नका. तुमच्यात नाही आमच्यात बोल. संध्याकाळी हेचो बापूच काढता आंबो. हेचो आंबो काढता. हा. गायजानो प्लीज आमका सपोर्ट करा. गायजानो प्लीज अडवलंय. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. लाईक करा, comment. बूट घालून चढू शकतोस तू. मी पण बुटात नाही येत कुठ बाहेर. हा बघ तकडे बघ. अच्छा गावात साक्षी गो साक्षी मोड. बाकी काय नाही चढताना चढले उतरा कसा. बघ आता तुझं पार्टनर खाली आहे त्याच्या खांद्यावर पाय देऊन ये. दुसरं ऑप्शन लोम कळत वांडर. एवढे कमेंट कोणते बघतोय तर ते एकच कमेंट त्याच्यामुळे मग स्टोरी डिलीट करूची लागली. अरे त्याच्यामुळे पोस्ट टाकूची पण भीती वाटायला लागली. हा बाबा ह्याच्यावर तू कमेंट करतास त्यांच्या पर्सनल प्रोफाईलवर जाऊन तू कमेंट करू लागलास. ही गोष्ट बरोबर नाही. हा म्हणायचं आम्ही गावात माणसाला माहिती नाही. आम्ही गावात माणसाला माहिती नाही. हा त्याच्यातल्या त्यात कार्तिकी तुला माहिती नाही. हा. पास करून भागो भागो. अबो हे अबो बाई चेकिन. पळ पळ काय मिळाला हे एका काय मिळाला बघ. हे काय करतं थुकतात पिशवीत. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आणि ही सगळी फलटण चकला मकला. हा हिला आम्ही चारेबोरा काढू. चारेबोरं म्हणजे चारोळी. आपण जी शिऱ्यामध्ये खिरीमध्ये टाकतो ती चारोळी. ही बघा चारेबोराचं फळ असं करवंदासारखंच दिसतं. नवीन कोण माणूस असतात तर तो करवंद म्हणूनच खाईल. साक्षी एक फोडून तरी दाखव खरडा. हा असा कर मग. ही बघ अशी असतात चारोळी आणि ती मग अशी खाऊची असते. चल चल चल. आजच्या गावात थांब गो लागत काठी लागतील. ह्या कार्तिकी डेंजरच आहे. थांब हे थांब तुझ्या आंबट माझे घातले. तुझे माझ्या आधी नंबर तू लावलं. हा एक चुकी आहे माझी. एक बघायला कशी झोमत डुमडुम तड्याव एका तोरणा बोलतो. हो आम्ही गावठी माणसं आहोत, गावठीच राहणार. ताराला लावायची नाही. खायची तोरण तर 3च मिळाली आहेत तोरणा पण लय भारी लागतात. लय भारी काय भाजीला बघू टेस्ट करून दाखवू शकतो. हे बघा भारी लागतं. काय आहे? तोरणा मग जाऊन देते बाबा खावा तुम्हीच खावा. आता मी काढण्याच्या भानगडीत पण नाही त्याच्या. एकदा तू खाऊन बघितलंय काय असते. लांबचा संबंध हा हा आधी अर्ध्या एक काढता 4 पाडवता. खरा बघूया
ह्या बारक्या थांब गो. काय नको बाळा खराब आता हा? काय रे नवीन रील आई आपल्याला नाही माहित बाय कशी अशी हा गो ते का घेवा ए तुम्ही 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 तेवढे तुझ्या आज्ञेखाली या तो घे ते का चल आगे बढ़ो. तो व्हिडिओ टाकलेलाच बघ तो गाडी नेसा त्याच्यात मग आपले एवढे कमेंट कोणते बघतोय तर ते एकच कमेंट बघितलं तोच कमेंट करतात ह्याच्यावर वाटत नाही काहीतरी तुमच्या इंस्टाग्रामवर करता कमेंट हा मग ह्या नाही माहित माका मग ब्लॉग करायचा जास्त काय टेन्शन नाही याचं. अरे ह्या काय हा चारे बोरा त्याच्यामुळे मग स्टोरी डिलीट करूची लागते मी एवढी अरे त्याच्यामुळे पोस्ट टाकूची पण भीती वाटायला लागली कोणामुळे तो प्रणव कोणतो बरं ऐकून घे हा बाबा ह्याच्यावर तो कमेंट करतास त्यांच्या पर्सनल प्रोफाईलवर जाऊन तू कमेंट करू लागलास हे ही गोष्ट बरोबर नाही. हा म्हणायचं आम्ही गावात माणसाला माहिती नाही हा आम्ही गावात माणसाला माहिती नाही हा त्याच्यातल्या त्यात कार्तिकी तुला माहिती नाही हा ती देखो सगळ्यात मनापासून एकच काम करता न बडबड करता बरोबर त्यांना अर्धी पिशी भरल्या ना तुमची हे ऊ मध्ये तुम्ही वेळ घालवला आणि तो सोबडीत त्याची एक पिशी भरल्या ना बाकी काय नाही मेहनत करताना आम्ही चोरून आणतात करतात ना पुड्याची फुल्या हार पण काय शाळा शिकला नाही मी साड्यावर कधी जास्त नाही अगो पण शाळेत तुम्ही हे तुम्ही बघित काकाईची फुलं ही कसली आहेत कुड्याच्या शेंगा तुम्ही ते हय विकू गुतास शाळेत आणि म्हणता माका माहीतच नाही हा. काय भाजी घालत गजरा करतात मग या म्हणता गजरो करतात अगं नाही कसली तरी भाजी ती माका नको सांगा माका प्रेक्षकांका पण आता कळली ते काय सांगता काकाईची आणि चांदण्याची फुलं ती वेगळी गजऱ्या भाजी आणि ही भाजी याची कार्तिकी मी निवडतोय तो पायाखाली आहे त्याच्यासाठी लक्ष ठेव चारे बोरांच्या नादात एवढा पण वाईट नाही रे ते काय विचार गौरव तूच सांग गौरव कार्तिकी कसा रे हा सांग सांग आता व्हिडिओतच सांग कळा दे गौरव कार्तिक कसा कार्तिकीचा खरा रूप तुझा हा सांग खरा रूप माका माहिती आहे आईच्या गावात कार्तिकीची शेंडी तिसऱ्याच्या हातात आहे कार्तिकी मी सांगू शकतो नको ओके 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 आता गप झालं ओके चढवता ना मी चढत तिकडे बूट घालून चढू शकतोस तू मी पण भूतात नाही येत कुठ बाहेर चार तरी हाणवेले थांब 1 2 3 4 5 अजून आहे का बघ तकडे बघ अच्छा गावात साक्षी गो साक्षी मोड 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 ते कवायती करतात ना तसा बघ मोड मोडशील साक्षी साक्षी अरे डायरेक्ट पिशेत टाकल्यान सई तुझी टीम खायची ती बघ गौरवची टीम त्याका काय येतच नाही हस आ कर आ गौरव डायरेक्ट हा वडापाव तरी आणायचे ब्रेक घेतला असता मग काय तुम्ही काय ना साक्षी यार
त्याच्या तोंडात टाका तोंडात. हो दर आधी. बाकी काय नाही चढताना चढले उतरा कसा बघ आता वाकेत चढलेलं तुझं पार्टनर खाली आहे त्याच्या खांद्यावर पाय देऊन ये दुसरं ऑप्शन आम्ही चालला किती काढलं गं पुनम ताई काढल्या चढला पण फडकू दे जरा. अगदीच एखाद्याच वाईट ठरवतं नाही. होय तर. आजी बोलली बा काय ती ही बाई बघ काढते की बघ खेका चढला ता खेका चढला लोम कळता खेका चढला खेका वांडर वांडरीन ती नशीब धोंड्यावर आपटला नाही जम्पिंग जम्प चला उठा. चला उठा भारीच जमवलं असं पण एवढी चढ्यावर आपल्या गावली नसती चढायला आमच्या तिकडे माव गावची बघा माझी पिशी एवढी आहे. माझी नाही याची. ते तुम्ही दोघ जणांनी एवढे गेला त्याच्या मनात गौरव बघ एकटो. मग साक्षीने का मदत पण नाही करीता आता फक्त उंडगात गेला त्याच्यात 4 टाकलंय मी ती घेणार आहे. होय ना पुनम ताई? 4 म्हणजे आमची एवढी आहे. कपडे गेला आणि गाडी मी त्या आंब्याच्या झाडाखाली 4 आंबे भेटले तर भेटले. मला एक खाऊया फोडून चला. हा, भूक लागली. लोणचं करून तरी खावा. चल विमानासारखी जाऊया रे हम्म. दोन बाजून का दोघां कसं धरतात का हा साक्षी ठेवूया असा धरू. फोटो काढू माझं चांगलं की ते तो कोण चांगलं. हा ते काढ रे एक मस्त येलो तुमचा फोटो आता आमचा फोटो काढ कार्तिकीजोनी माझा स्टोरी लावता आम्ही पिशी पाय ठेवते आधी. ए मागसून गायब होया गो मागून जरा काय हो साक्षी मेल्या मोठी बडबडत टोपी थांबा. तू हात वर. कॅमेऱ्यावर येवा असे पुढे म्हणे 3, 2, 1 आवाज कोण काढणार हा ओके रेडी 3, 2, 1 हे चल जरा थंड पाणी घेऊया थंडगार होय. पाणी नाही तर काहीतरी थंड पुन्हा येणार उकडी. नाही पुन्हा नाही तुम्ही पटापट आटपा ना किती वेळ झालं कडू लागता पाणी गरम झाला कडूच लागता म्हणून मी आता थंडगार पाणी पिणार आहे झाला मी आता जाऊन थंडगार पाणी पिणार आहे कसा कार्तिकी मी म्हणजे काय आम्ही नाही हा. तुमच्यावर कसा का तू कार्तिकीच्या टीम मध्ये सुद्धा तू म्हणशील कार्तिक म्हणा मी नाही पिणार तर तू म्हण, मी पण नाही पिणार आधी उपाशी राहिला तरी मी उपाशी राहणार नाही. ये तुम्हारे गो झाला नाही उकडीची होय. आता ते रस्त्याच्या पलीकडे जाऊचा या. गाडी खय रवली ही आंबे गावली कसले आंबे ते रायवळ ही सगळी लोक काढू ये बचाली आपल्या पुरते चल फोडून खाऊया रायवळ म्हणूनच एवढे काढतात तू काढ फडकोरी काढ सगळ्याची खप ह्याची नाही काढ माझ्याकडे आहेत 2 काय काय हे टाका ह्याच्यात मेल्यानु टाका टाकू दे नका आपण त्याला आता कर्णपर्यंत काढ कच्ची म्हणजे आज आपण फक्त चारीवरून काय लिहिलं काय काय घेऊन गेला 500 रुपये दंड योगी. तो घे पण तो घे अपोट ते काय 500 रुपये दंड नाही दादावर हा खाली पडलेला ए, काय करतास दगड तेच येत. हा? ते जो इथे सेवा होतले. जीव काढल्याने आंब्याचं फुटलं अरे, काय केलंस या गाईस हे देखो. वा वा गायजानू वा एक नंबर गाय जाणू कोणाला सांगू नका तुमच्यात नाही आमच्यात बोल. मजा भारी आजच्या व्हिडिओत प्रेक्षकांनी एवढी मजा बघितलीच नसते खयच्याच व्हिडिओत बघितली नाही ती व्हिडिओ तुमची मजा आजच्या व्हिडिओत तुमका
गमलेली आहे. इलेलाव फक्त चारे बोरांका पण काय मजा, आयुष्याची मजा केलेली आहे. आणि आता शेवट तर एकदम गोड नाही आंबट केला शेवट. हेचो बापूच काढता आंबो, हेचो आंबो काढता. हा मग हेचो चेंदो मेंदो केलाच नाहीस. वाचलो तो मस्त आहे ना. पिशवेत होतो तो ना, तो पिशवेत होते ते. त्याच्यात घराकडे जाऊन त्याच्यात मीठ मसालो घालत काम पुरा करतो. गायजानो प्लीज आमका सपोर्ट करा. गायजानो प्लीज अडवलंय. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आंबेवाला टाकत जाऊन दे. कोण तुझा फाजीला खावतो तर खातोस. चला. मीठ आणि मसाला आणू काय होतो वांगडा. ही अचानक बदली अशी प्लॅन असतात मस्त ठरवून ना, मजा होत नाही. प्लॅन चांगले होतं. मग ठरवलेलं काय नाही. पण काय खिशात नाही. कधी पण उन्हाळ्यात मीठ मसाला हवो. काय डायलॉग, हे डायलॉग चला गायजान कोकणातलं खरं एक लक्षात ठेवा, उन्हाळ्यात आपल्या खिशात मीठ आणि मसाला हवं. नाही तर ही अशी गत होता. नाही तर ही अशी गत होता. हा. कोकणातलं खरो आंबो, खरं आंबो. चोरलेलो आंबो होता. चोरलेलो आंबो. या कोण? कोकणातली पिपाणी. अरे हो, त्याच्या पुढे ती ह्याची पिपाणी पण फेकली. गायजानो हा ही मजा ही दाव आधी ही मजा, पण ती खायची काढतास ती दाखव. ही बघा अशी काढायची. काय आता ती पेपेरी कोकणातली पिपाणी. हा जत्रेत जाऊ नाही गावाती हा. शोधून सापडणार नाही. शेत माझी वाटतच नाही तर आग्नेवाडीच्या हिची- जत्रेत मी कुणबी वाटच्या जत्रेत जाते शोधू. गो माझी नाही वाजत ना, माझी नाही वाजत राहते. आवाज नाही आमचा. माझी मला चिमण्यासारखी वाटतं. काय तुझा आवाज, ह्याचा गौरवचीच पिपाणी असली हा वाचता बघ. ती मोठी पिपाणी कोकिळा. या हिचं पण आवाज भारी आहे गौरव. होय पिपाणी वाजत तुझी. हा आता वाजव. साक्षीचा आवाज मी घेते. मी ऍक्शन मार. हा हे भुतुर्यावर आहे. रमाने काही रे ह्या दाखवलं दाखव त्या वाजू एकदा. बघायला आता वाजतच नाही. ही पिपाणी जत्रेतली नाही. ही सड्यावरली. सड्यावरली पिपाणी. सड्यावरची पिपाणी. हा. ती काही मिळत नाही ती पिपाणी. सड्यावरची पिपाणी. घोळणेवाली बाई. चलो झालं. चला काय जाणू आता आपण घराकडे जाऊया. सोडणारच नाही सगळं. तो आता आपण जाऊया घराकडे. सगळी एकदम आईच्या गावात त्यांचे फोटोच होत नाही. तर चला मित्रांनो आता इथेच थांबूया. मस्त मजा करून झालेली आहे. तुमका ह्यो व्हिडिओ नक्कीच आवडलेलो असत. सगळ्यांबद्दल खाली कमेंट करा. आणि मेन कमेंट त्या खयचो तुमका कोणाबद्दल होईया ती प्रणव हा बाबा हेंका कोणाक पर्सनल मध्ये मेसेज करू नको. उगाच ह्यो कमेंट करतस तेवढे मध्ये मेसेज करूचो असलो हा. तर तुका हयचुरी हवा. एवढा नको. तुका हवा काकूची मग. अरे एवढा तुका काय कमेंट करते हयच करा बाय. त्यांका पर्सनल मध्ये कोणाक कमेंट करू जाऊ नका. हा आम्ही साधी चला हो साधी हो. पोरं. कोण साधी? त्यांना माहीतच आहे. तू परत काय सांगतात. तर आता जरा आम्ही थंड होता काहीतरी पिऊक जाता. हे सगळ्यांनी पाणी बिणी पिऊन थंड झालेले आहेत. पण आता माका थंडगार पाणी पिऊचा. आता कार्तिकी आमचा पुढचा स्पॉन्सर आहे. तर आता बघू व्हिडिओ दाखव. गायजानू काय? बाय बाय. बाय बाय बाय.